संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सुरू आहे, काही वेळात इथे स्टॉल हटवले येतील, काय सांगतात? काय त्यांचा निर्णय काय करणार ते, सरकारापुढे आपण काय करणार? आम्ही गरीब माणसं बारीक 50-25 भाजी घेऊन बसतो। आम्ही काय छप्पर घालून बसलेला नाही, उन्हातानात बसलो। इतके वर्ष 50 वर्ष झाली भाजी विकतो मी या मार्केटला, अजूनही छप्पर काढलो नाही। खोके लावून जरा घेतो, संध्याकाळी घरी जातो। आम्ही काय जागेवर त्यांचे अधिकार दाखवणार नाही। 50 वर्ष जशी सांभाळली तशी त्या गव्हर्नमेंटने आम्हाला सांभाळायची, हीच आमची विनंती आहे। बरोबर, हटवण्याची मोहीम महानगर प्राधिकरणाने केली आहे, काय सांगतात? ही जी मोहीम ही अन्यायकारक आहे, कारण ज्या ठिकाणी गोरगरीब पोट भरत होते त्या ठिकाणी हा अन्यायाचा प्रकार होतो आहे। ह्या कणकवली नगरपंचायतीमध्ये भाजी मार्केटला जागा नसल्यामुळे नगरपंचायतीने तात्पुरत्या स्वरूपात आम्हाला ही जागा दिली होती आणि कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता हायवे प्राधिकरणाने अन्यायकारक ही मोहीम राबवलेली आहे। त्याचप्रमाणे हायवेच्या ब्रिजच्या खालची दुकानं आणि सर्व्हिस रोडला असलेली दुकानं ह्या बिल्डिंगचे पैसे घेऊनसुद्धा काही लोकांनी पक्कं बांधकाम करून त्या ठिकाणी आपले व्यवसाय सुरू ठेवलेले आहेत। ते हायवे प्राधिकरणाने ताबडतोब खाली केले पाहिजे, ह्या मताचा मी आहे। दुसरी गोष्ट, अशी कारवाई करतेवेळी मानवतेच्या दृष्टिकोनातून 2 वर्षापूर्वी कोरोनाचे संकट येऊन गेले, गोरगरीब कुठेतरी उभा राहतो आहे आणि गोरगरीब उभं राहतेवेळी ही अन्यायकारक कारवाई हायवे प्राधिकरणाकडे होत आहे। मुळात हायवेचं काम हे निष्कृत राज्यात असूनसुद्धा गणनेच्या पलीकडे ॲक्सिडेंट झाले, 22 लोक मेले, त्याची कदर कुठल्याही प्रकारे करण्यात आली नाही। उड्डाणपुलाचं काम हे निष्कृत दर्जाचे आहे, त्याला वारंवार डागडुगी करावं लागते, त्याच्यावर कारवाई होत नाही। सर्व्हिस रोडच्या अजून सर्व्हिस रोड बाकी आहेत, नांदगावसारख्या ठिकाणी, पावसारख्या ठिकाणी, त्याच्या प्रकारची कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही। परंतु सर्व्हिस रोडला जे बांधकाम झालं, ज्या लोकांनी बिल्डिंगचे पैसे घेतले, पैसे घेऊनसुद्धा पक्का बांधकाम करून भाड्यापोटी चांगले पैसे कमवत आहेत, हे त्या हायवे प्राधिकरणाने बघितलं पाहिजे। नाही येणाऱ्या काळात ह्याच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना हायवे प्राधिकरणाला आम्ही जाब विचारायला राहणार नाही। दुसरी गोष्ट अशी आहे, गोरगरीब पोट भरतेवेळी कुठल्याही प्रकारचे रहदारीचा रस्ता असेल, त्याला कुठल्या अडकाठी नाही, कोणाला त्रास नाही, हे असूनसुद्धा जर कारवाई करत असेल तर येणाऱ्या काळात ह्या हायवे प्राधिकरणाला जाब विचारणा देईल। काय आज हे स्टॉल थोड्या वेळात हटवणार आहे, काय सांगतात? काय नाही, खूप वाईटच आहे, कारण की आम्ही बघा, माझं तर कसं गृहउद्योग आहे आणि मेहनतीचं काम आहे। असं नाही आहे की बाबा बसलं आणि पैसे कमवले, खूप कष्टाचं आहे, हे लोक पण बघतात। आणि कुठे आमचं घर अशा ठिकाणी आहे की तिथे काय करू शकत नाही, आणि मी काही एकटी स्वतः करत नाही, माझ्यामुळे आज 1-2 महिलांना पण रोजगार भेटत होता। मी त्याच्याबद्दल बोलत नाही की मी एकटीच कमवते, दुसऱ्यांचा पण फायदा होता। जे खूप गरजू असतात ना लोक, ते येतातच मेहनत करायला। आता हे स्टॉल आता हटवणार आहेत, मोठी कारवाई आहे, आणि त्याबद्दल काय सांगणार? त्याबद्दल तर सांगणार काय, दुःखच व्यक्त करणार ना। आता जे आहे ते तर करावंच लागणार, कारण की आमची काही स्वतःची मालकीची जागा नाही आहे, त्याच्यामुळे गव्हर्नमेंटचा जो निर्णय असेल तो मान्यच करावा लागणार आहे। पण फक्त त्यांनी विचार केला असता तर खूप चांगलं होतं ना, आमचं हे मत होतं। नेमकं काय आता जे करणं, आता इथे कसं आहे बघा, भरपूर स्टॉल बंद आहेत। माझं मत काय होतं, जे लोक खरोखर प्रामाणिकपणे मेहनत करत आहेत ना, तुम्ही त्यांना तरी प्राधान्य द्या। आणि असं आहे की आता प्रत्येकाने मनमानी केले ते माहिती आहे, एकदम रोडच्या जवळ टच ठेवलेत, ते चुकीचं आहे। एक लाईनमध्ये द्या तुम्ही सगळ्यांना ना, एका लाईनीत बसवा। हे सगळं गव्हर्नमेंट, नगरपंचायत म्हणा या गव्हर्नमेंटने ह्या लोकांनी केलं पाहिजे। की आता काय कोणाला हौस नसते की रस्त्यावर येऊन बसण्याची, बरोबर, मेहनत प्रत्येकाचं पोट आहे, प्रत्येकाला गरज आहे, म्हणून माणूस रस्त्यावरती येतो। काय घरात पैसा आहे की मोज मजा करायचं म्हणून तर रस्त्यावरती येऊन एवढी मेहनत करणार नाही की कष्ट करणार नाही। तुम्हाला माहीत नाही, इथे आम्ही 20-20 किलोचे, एक बायका घरी 4 चपात्या करायला कंटाळतात, आज लोक हॉटेलमधून करतात, आम्ही इथं 20-20 किलो लागतो। भाई किती ते मेहनतीचं काम आहे, मग ती गरज म्हणूनच करतो ना।
मग जर ह्या लोकांनी एक मेहनत करणाऱ्या लोकांना दिलं असतं जागा करून तर चांगलं झालं असतं. हे अचानक जे काढलं ना ते योग्य नाही. आज इथे तुम्ही मला काय कुणी सांगितलं नाही हा खर्च करायला, पण जेवण खाण्याची गोष्ट आहे ती तिथे हायजेनिक गोष्ट हवी जागा, की कोणाला काही त्रास नाही झाला पाहिजे. लोकांना जे आपण देणार ते चांगल्या पद्धतीचं चांगलं क्वालिटीचं दिलं पाहिजे. म्हणून हे सगळं खर्च पण केला. आता जवळजवळ लाखभर रुपये मी इथे घातले, 6 महिने पण झाले नाही. हे काय पैसे माझ्या घरात नव्हते, कर्ज काढूनच घातलेले होते. तेही उभे राहायच्या अगोदर इथून हटवलं. मग हे दुःख आहे, बाकी काही नाही. इथे तरुण पोरं आहेत, त्यांना नोकऱ्या नाही, काय नाही, पोटासाठी धंदा करतात. चोऱ्यामाऱ्या करायला बरं वाटतं तुम्हाला? आम्हाला भाजी मिळते, सगळं मिळतं. थकून आल्यावर ऊसरस मिळतो, चहा मिळते, सगळं आम्हाला भूक लागली तर मिळते. मग तुम्ही कशाला कारवाई एवढी करता? कुठून आला तर नाव काय? रेखा नारायण सावंत. काय सांगा? कारवाई म्हणजे आता हायवेवाल्यांचं म्हणणं काय आहे, ह्या अनलिगली आहे बरोबर. मग अनलिगली म्हणतात ना, मग हे बाकीचे स्टॉल जे होत लिगली करूचा जर असला तर सगळाच काढा ना. आता ह्याच्याखाली यांचं म्हणणं काय, गाडी ॲक्सिडेंट झाला, लोका मरतली बरोबर. मग आता लोका उपाशी मरतली त्याचा काय हा काय ह्यांच्याकडे काय उपाय? हां अनलिगली म्हणजे हे स्टॉल देखील हटवत आहेत, गाडी पार्किंग सगळं हटवत आहेत, त्याबद्दल आपण काय म्हणतो? हे बघा, काढलं तर सगळं काढायला पाहिजे आणि कायमस्वरूपी काढायला पाहिजे. असं होता नाही यापुढे काय की आज काढले आणि 4 दिवसांनी पुन्हा बसवले. काढला तर कायमचे काढून टाका, कोणाला बसवायचं नाही पुन्हा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.